शिरसाट मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट। संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेश शिरसाट। संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे। भौगोलिकदृष्ट्या अशक्य ठिकाणी सुद्धा ग्रामीण भागात BSNLचे टॉवर आहेत, मात्र रेंज असणं ही येथील जनतेची मागणी आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरसंचार निगम BSNLचं नेटवर्कचं जाळं विणण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेत। त्याबद्दल आता भाजपा आमदार नितेश राणे यांनी ट्विटरवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत। BSNLला मोठी चालना दिल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि PMO इंडियाचे विशेष आभार। सिंधुदुर्ग हा एक पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे पर्यटक आणि व्यवसायाला आकर्षित करण्यासाठी आमच्याकडे चांगले नेटवर्क असणे खूप महत्त्वाचे आहे। हे पाऊल नक्कीच आम्हाला मोठ्या प्रमाणात मदत करेल। मोदी है तो मुमकिन है असं ट्विट आमदार नितेश राणे यांनी केलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।